Good morning, student. Today we learn about the steps or stages involved in the demand forecasting. Demand forecasting is a systematic exercise. It has to be done carefully. A number of factors have been taken into the account at each and every stage. It is a complex process. It involves the following steps. आपल्याला डिमांड फोरकास्टिंग कशा पद्धतीने केलं जातं, त्याच्यामध्ये कोणकोणत्या स्टेप्स इन्व्हॉल्व केलेले आहेत किंवा कोणकोणत्या स्टेजेस त्यामध्ये असतात ते या ठिकाणी दिलेले आहे. कारण डिमांड फोरकास्टिंग ही सिस्टमॅटिक एक्सरसाइज आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या योग्यरित्या ती फोरकास्टिंग केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ज्या काही स्टेप दिलेल्या आहेत किंवा स्टेजेस दिले आहेत त्यामधूनच जावं लागतं. त्याच्या माध्यमातून आपण योग्यरित्या फोरकास्टिंग करू शकतो. कारण त्यामध्ये कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे ती, त्यामुळे योग्य स्टेपनुसार गेलं तरच आपण योग्यरित्या ते फोरकास्टिंग करू शकतो. मग त्याच्यासाठी कोणकोणत्या स्टेप्स इन्व्हॉल्व होतात ते या ठिकाणी आपल्याला दिले आहेत, ते आपण आता वन बाय वन पाहणार आहोत. फर्स्ट इज डिटर्मिनेशन ऑफ ऑब्जेक्टिव्ह. The business firm should clearly identify the objective of demand forecasting and utility of forecast for the future plans. According to the right types of the forecast like short term or long term has to be selected. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पहिली स्टेप दिली आहे ती म्हणजे डिटर्मिनेशन ऑफ ऑब्जेक्टिव्ह. म्हणजेच प्रत्येक बिझनेस फर्मने डिमांड फोरकास्टिंग करण्या अगोदर त्याचं ऑब्जेक्टिव्ह डिसाईड केलं पाहिजे. म्हणजेच आपण फोरकास्टिंग कशासाठी करतो त्याचं आपल्याला ऑब्जेक्टिव्ह काय आहे ते आपण पहिलं आयडेंटिफाय केलं पाहिजे. त्याच्यानंतर जे काय आपण ऑब्जेक्टिव्ह फोरकास्ट करणार आहोत ते आपण फ्युचरमध्ये कशासाठी यूज करणार आहोत, फ्युचर प्लॅन आपले काय आहेत ते पहिलं आयडेंटिफाय करून घेतलं पाहिजे. त्यानुसारच आपण फोरकास्टिंग केलं पाहिजे. जर आपण ऑब्जेक्टिव्ह डिसाईड केले नसतील तर आपल्याला कशा पद्धतीने फोरकास्ट करायचं हे आपण आयडेंटिफाय करू शकत नाही. त्यामुळे ऑब्जेक्टिव्ह जर आपल्याकडे डिसाईड केलेले असतील किंवा क्लिअरली आयडेंटिफाय केलेले असतील तर त्यानुसार आपण योग्यरित्या डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. त्यामुळे आपल्याला डिमांड फोरकास्टिंगची कोणत्या पद्धतीत आपल्याला डिमांड फोरकास्ट करायची आहे ती आपण सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला ऑब्जेक्टिव्हची खूप महत्त्वाची असतात. त्यामध्ये मग शॉर्ट टर्म असेल, लाँग टर्म असेल किंवा आपण जे काल काही डिमांड फोरकास्टिंगचे टाईप पाहिले त्यामधून आपण कोणती सिलेक्ट करायची हे आपण ऑब्जेक्टिव्हनुसार डिसाईड करू शकतो. त्यामुळे आपल्याला फर्स्ट महत्त्वाची थिंग आहे ती म्हणजे डिटर्मिनेशन ऑफ ऑब्जेक्टिव्ह. म्हणजेच फोरकास्टिंगचे ऑब्जेक्टिव्ह आपल्याला फर्स्ट डिसाईड करता आले पाहिजे, म्हणजे डिसाईड केले पाहिजे, तरच आपण डिमांड फोरकास्टिंग हे योग्यरित्या करू शकतो. नेक्स्ट इज नेचर ऑफ द प्रोडक्ट अँड द मार्केट. द नेचर ऑफ द डिमांड फोरकास्टिंग डिपेंड अपॉन द types of the product and the nature of the market in which it is sold. Different types of the product require different types of the demand forecasting. Goods may be customer goods or consumer goods or producer goods, or they may be durable or perishable. While the forecasting demand for any of these goods, the number of factors should be taken into the account. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी नेक्स्ट स्टेज दिली आहे म्हणजे नेचर ऑफ प्रोडक्ट अँड मार्केट. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला प्रोडक्टचं नेचर कशा पद्धतीचं आहे, म्हणजे प्रोडक्ट आपल्याला कशा पद्धतीचं आहे त्याचा किंवा प्रोडक्टचं टाईप कशा पद्धतीचं आहे ते आपण आयडेंटिफाय केलं पाहिजे. त्याचबरोबर मार्केटचं नेचर कशा पद्धतीचं आहे, म्हणजे आपलं प्रोडक्ट कोणत्या मार्केटमध्ये सेल होणार आहे, त्या ठिकाणी कॉम्पिटिशन कशा पद्धतीने चालते किंवा प्राईस पॉलिसी किंवा इतर जे काही मार्केट फॅक्टर आहेत ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी आहेत. म्हणजेच थोडक्यात मार्केटचं नेचर त्या ठिकाणी कशा पद्धतीचं आहे ते आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं पाहिजे. कारण डिफरंट प्रोडक्टसाठी आपल्याला डिफरंट डिमांड फोरकास्टिंग करणं हे गरजेचं असतं. कारण कस्टमर गुड्स कंझ्युमर गुड्स असेल किंवा प्रोड्युसर गुड्स असेल त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करावं लागतं. त्याचबरोबर ड्युरेबल गुड्स असेल किंवा पेरिशेबल गुड्स असतील, मग त्या दोन प्रोडक्टसाठी आपल्याला त्या दोन्ही वेगवेगळ्या प्रोडक्टसाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने फोरकास्टिंग करावं लागतं. मग अशा प्रकारचं फोरकास्टिंग करत असताना आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी या विचारात घेऊन त्यानुसारच आपल्याला फोरकास्टिंग हे करावं लागतं. त्यानुसारच आपण योग्यरित्या फोरकास्टिंग हे त्या ठिकाणी करू शकतो. म्हणूनच आपण एखादं डिमांड फोरकास्टिंग करत असताना एखाद्या त्याचं प्रोडक्टचं नेचर असेल किंवा त्या प्रोडक्ट सेल होणाऱ्या मार्केटचं नेचर असेल हे आपण योग्यरित्या आयडेंटिफाय करूनच त्यानुसारच डिमांड फोरकास्टिंग हे केलं पाहिजे. For example, if the commodity is finished goods, the demand for the intermediary goods, scope for the advertising, and the price policy to be followed keeping in the mind of competitors, etc. should be taken into the account. म्हणजे जर समजा एखादं फिनिश गुड्स आपण प्रोड्यूस करत असू, मग त्याचं आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करत आहे, मग आपल्याला त्यावेळी कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला इंटरमिडिएट गुड्स कोणकोणते आहे, त्याच्यानंतर ते आपल्याला त्या ठिकाणी त्या प्रोडक्टच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी किती प्रमाणात स्कोप आहे, त्याच्यानंतर कंपिटिटर कशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रोडक्ट ते सेल करतो आहे, त्याच्यामध्ये त्याची प्राईस पॉलिसी काय आहे, ॲडव्हर्टायझिंग पॉलिसी काय आहे, या गोष्टी आपल्याला त्यावेळी विचारात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी विचारात घेऊन आपण त्या प्रोडक्टचं डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. सिमिलरली इन केस ऑफ पेरिशेबल गुड्स लाईक फ्लॉवर, फ्रूट्स, व्हेजिटेबल एक्सेट्रा, facilities like storage, transport, etc. should be considered.
म्हणजेच पेरिशेबल गुड्स असेल, मग त्यामध्ये फुलं असतील किंवा फळं असतील किंवा व्हेजिटेबल असतील. मग अशा प्रोडक्टचं फोरकास्टिंग करत असताना आपल्याला काय काय गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. तर त्याच्यासाठी लागणारं स्टोरेज असेल किंवा त्या प्रोडक्टचं ट्रान्सपोर्टेशन कशा पद्धतीने करता येईल, या प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करताना विचारात घेऊन त्यानुसारच आपल्याला डिमांड फोरकास्टिंग हे करावं लागतं. Another factor which deserve attention while the forecasting demand in the stage which the product can be identified with with like introductory stage or growth stage etc. म्हणजेच कोणत्याही प्रोडक्टची डिमांड फोरकास्टिंग करताना आपल्याला इतर जे काही फॅक्टर देखील पाहावे लागतात. त्यामध्ये आपल्याला प्रोडक्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, म्हणजेच कुठल्या स्टेजमध्ये आहे, त्यामध्ये ग्रोथ स्टेजमध्ये आहे की इंट्रोडक्टरी स्टेजमध्ये आहे का डिक्लाइन स्टेजमध्ये आहे. अशा प्रकारची जी काही प्रोडक्ट लाईफ सायकलमध्ये ज्या काही स्टेज असतात त्याचा देखील विचार करावा लागतो डिमांड फोरकास्टिंग करताना. त्यानुसारच आपल्याला डिमांड फोरकास्टिंग ह्या कराव्या लागतात. म्हणजे आपलं प्रोडक्ट हे कोणत्या स्टेजमध्ये आहे, इंट्रोडक्टरी स्टेजमध्ये आहे, ग्रोथ स्टेजमध्ये आहे, मॅच्युरिटी स्टेज, अशा वेगवेगळ्या स्टेज असतात प्रोडक्ट लाईफ सायकलमध्ये. त्या कोणत्या स्टेजमध्ये लाईफ सायकलच्या कोणत्या स्टेजमध्ये आपलं प्रोडक्ट आहे ते आयडेंटिफाय करूनच त्यानुसारच आपल्याला डिमांड फोरकास्टिंग हे करावं लागतं. म्हणजे डिमांड फोरकास्टिंग करत असताना या देखील गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात जेणेकरून आपण योग्यरित्या फोरकास्टिंग करू शकतो. The nature of the market structure is another significant factor in the influence demand forecasting. Markets are broadly classified into perfect and imperfect market. Different market structure require different types of demand forecasting. म्हणजेच नेक्स्ट फॅक्टर आहे तो म्हणजेच डिमांड फोरकास्टिंग करताना आपल्याला लक्षात घ्यावं लागतं म्हणजे मार्केट नेचर. म्हणजेच मार्केट कोणत्या प्रकारचं नेचर आहे मार्केटमध्ये. त्यामध्ये मार्केट आपल्याला दोन प्रकार पडले, मेनली ब्रॉडली दोन क्लासिफिकेशन आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये परफेक्ट मार्केट आणि इम्परफेक्ट मार्केट अशा प्रकारचे दोन क्लासिफिकेशन आपल्याला मार्केटमध्ये दिसून येतात. मग आपलं प्रोडक्ट ज्या मार्केटमध्ये सेल होणार आहे ते मार्केट कशा पद्धतीचं आहे, परफेक्ट मार्केट आहे का इम्परफेक्ट मार्केट आहे, हे आपल्याला आयडेंटिफाय करून घेणं गरजेचं असतं. कारण त्याचा इफेक्ट आपल्याला डिमांड फोरकास्टिंगवरती होताना दिसून येतो. त्यामुळेच डिमांड फोरकास्टिंग करत असताना आपल्याला मार्केट स्ट्रक्चर देखील किंवा मार्केट नेचर देखील आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. म्हणजेच थोडक्यात डिमांड फोरकास्टिंग करत असताना आपल्याला प्रोडक्टचं नेचर, त्याचे प्रोडक्टचं टाईप कोणत्या प्रकारचं आहे, प्रोडक्ट कोणत्या स्टेजमध्ये आहे, त्याचबरोबर मार्केट नेचर कशा पद्धतीचं आहे त्या प्रोडक्टचं, ह्या गोष्टी विचारात घेऊनच आपण डिमांड फोरकास्टिंग करणं योग्य ठरतं. Next is identification of demand determination. The various determinants of the demand should be clearly identified. The demand determination are different for different types of the product. While the demand for the durable goods demand upon the level of income, availability of credit, and the demand for non-durable goods depend upon the price level, taste and preference of the people, income level, etc. नेक्स्ट स्टेज दिलेली आहे ते म्हणजेच आयडेंटिफिकेशन ऑफ डिमांड डिटर्मिनंट. म्हणजे ज्यामध्ये आपल्याला डिमांडवरती जे काही फॅक्टर डिटरमाइन करतात ते आपल्याला आयडेंटिफाय करावे लागतात. म्हणजेच कोणकोणत्या फॅक्टरवर आपली डिमांड डिपेंड आहे ते आपल्याला आयडेंटिफाय करावं लागतं. म्हणजेच आपल्याला प्रत्येक प्रोडक्टसाठी डिटर्मिनंट हे वेगवेगळे त्या ठिकाणी आढळून येतात. म्हणजे ड्युरेबल गुड्स असेल तर वेगवेगळे फॅक्टर त्यावरती अफेक्ट करताना दिसतात, नॉन ड्युरेबल असेल तर त्याच्यावरती वेगवेगळे फॅक्टर अफेक्ट करताना दिसतात. त्यामुळे आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करण्या अगोदर आपल्या प्रोडक्ट कोणत्या पद्धतीचं आहे, त्याच्यावरती कोणकोणते डिटर्मिनंट आहेत त्याच्या डिमांडवरती अफेक्ट करतात हे क्लिअरली आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. त्याच्यानुसारच आपण योग्यरित्या त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करू शकतो. म्हणजे जर समजा आपलं प्रोडक्ट ड्युरेबल गुड्स असेल, मग त्याच्यामध्ये आपल्याला इन्कम लेवल असेल किंवा अवेलेबिलिटी ऑफ क्रेडिट असेल, या प्रकारच्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आयडेंटिफाय कराव्या लागतात. त्यानुसारच आपण डिमांड फोरकास्टिंग करू शकतो. जर आपलं प्रोडक्ट नॉन ड्युरेबल गुड्स असेल, मग त्याच्यावरती कोणकोणते फॅक्टरवरती डिमांड डिपेंड असते. तर त्यामध्ये प्राईस लेवल असेल किंवा टेस्ट असेल किंवा कस्टमरचा प्रेफरन्स असेल किंवा कस्टमरचं इन्कम लेवल असेल, याच्यावरती आपल्याला त्या प्रोडक्टची डिमांड डिपेंड असलेली दिसून येते. म्हणजेच आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करताना आपल्याला प्रोडक्ट कोणत्या कॅटेगरीचा आहे, त्याच्यानंतर त्या कॅटेगरीतील प्रोडक्टवरती कोणकोणते फॅक्टर आपल्याला डिटरमाइन करताना दिसतात डिमांडवरती, हे आयडेंटिफाय करणं तेवढंच गरजेचं आहे. Along with the specific factors which influence the demand for the product, other sociological, psychological and demographical factor should be also identified. म्हणजे त्या स्पेसिफिक फॅक्टरबरोबर देखील आपल्याला इतर जे काही फॅक्टर आहेत ते देखील आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. त्यामध्ये सोशिओलॉजिकल फॅक्टर असतील, सायकोलॉजिकल फॅक्टर असतील किंवा डेमोग्राफिक फॅक्टर असतील, ते देखील आपल्याला योग्यरित्या आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून ते आयडेंटिफाय केल्यानंतरच आपण योग्यरित्या त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे योग्यरित्या करू शकतो. म्हणजेच थोडक्यात आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करत असताना आपल्या प्रोडक्टचं टाईप, मार्केट नेचर आयडेंटिफाय केल्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या प्रोडक्टच्या डिमांडवरती कोणकोणते फॅक्टर इफेक्ट करतात, म्हणजेच आपल्या प्रोडक्टच्या डिमांडला कोणकोणत्या
प्रोडक्टची डिमांड ही कोणकोणत्या फॅक्टरवर डिपेंड आहे. म्हणजे कस्टमरचं इन्कम असेल, सायकोलॉजिकल फॅक्टर असतील किंवा डेमोग्राफिक फॅक्टर असतील, असे कोणकोणते फॅक्टर आहेत ज्याच्यावर आपल्या प्रोडक्टची डिमांड ही डिपेंड आहे. हे आयडेंटिफाय करून त्यानुसारच आपण डिमांड फोरकास्टिंग केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यात कोणत्याही प्रकारची रिस्क त्यामुळे येणार नाही किंवा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. नेक्स्ट स्टेज इज सिलेक्शन ऑफ मेथड ऑफ डिमांड फोरकास्टिंग. There are various methods of demand forecasting depending upon the nature of the product. A particular method has to be selected. Sometimes it may be necessary to select a combination of 2 or 3 methods. The selection of particular methods depend upon the time period available for the forecasting demand and particular expected degree of the availability and expenditure involved. म्हणजे जी आपल्याला नेक्स्ट स्टेप दिली आहे ते म्हणजे सिलेक्शन ऑफ मेथड ऑफ द डिमांड फोरकास्टिंग. आपल्याला माहितीच आहे की डिमांड फोरकास्टिंगच्या वेगवेगळ्या आपल्याकडे मेथड आपण पाहिल्याच आहेत. मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की डिमांड फोरकास्टिंग वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या मेथड आपल्याला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत डिमांड फोरकास्टिंगच्या. मग प्रत्येक प्रोडक्टच्या नेचरनुसार आपल्याला त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग ही वेगवेगळी यूज करावी लागते. मग आपल्याला प्रोडक्ट नेचर कशा पद्धतीने आहे त्याच्यानुसार आपण डिमांड फोरकास्टिंगची मेथड ही त्या ठिकाणी आपण डिसाईड करत असतो. त्याचबरोबर काही वेळेला आपल्याला डिमांड फोरकास्टिंगच्या मेथड आहेत त्यांचं कॉम्बिनेशन देखील यूज करावं लागतं. म्हणजे 2 किंवा 3 मेथड आपल्याला त्या ठिकाणी एकत्रितरित्या यूज करून आपण त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे करत असतो. तर डिमांड फोरकास्टिंगचे मेथड आपण कशावरून डिसाईड करतो तर त्याचं प्रोडक्टचं नेचर असेल, त्याचबरोबर टाईम पिरियड आपल्याकडे किती प्रमाणात आहे. म्हणजे डिमांड फोरकास्टिंग करण्यासाठी आपल्याला किती प्रमाणात टाईम पिरियड आपल्याकडे अवेलेबल आहे आणि कुठच्या मेथडला किती प्रमाणात टाईम लागतो याच्यावरती आपण ठरवत असतो. त्याचबरोबर डिग्री ऑफ ॲक्युरेसी किती प्रमाणात आपल्याला पाहिजे. म्हणजेच आपण डिमांड फोरकास्टिंग जे करणार आहोत त्याच्यावरून आपल्याला ॲक्युरेसी किती प्रमाणात पाहिजे, त्याची डिग्री ऑफ ॲक्युरेसी किती असली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्याला मेथड दिले आहेत त्यांच्या डिग्री ऑफ ॲक्युरेसी किती आहेत याच्यावरून आपण मेथड हे सिलेक्ट करत असतो. त्याच्यानंतर एक्सपेंडिचर इन्व्हॉल्व म्हणजे आपण डिमांड फोरकास्टिंग करण्यासाठी आपल्याकडून किती प्रमाणात आपण एक्सपेंडिचर त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजेच किती प्रमाणात खर्च आपण त्या फोरकास्टिंगसाठी करू शकतो व एखादी मेथड यूज केल्याच्यानंतर आपल्याला किती प्रमाणात खर्च येतो हे जे ॲक्च्युली आपण कॅल्क्युलेशन करत असतो व त्याच्यानुसार आपण डिमांड फोरकास्टिंगच्या मेथड या ठरवत असतो. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टसाठी विशिष्ट आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी फोरकास्टिंगसाठी टाईम आहे, त्याच्यानंतर आपल्याला त्याची ॲक्युरेसी किती पाहिजे, त्याच्यासाठी आपण एक्सपेंडिचर करायला किती प्रमाणात रेडी आहोत याच्यावरून आपण डिमांड फोरकास्टिंगची मेथड त्या ठिकाणी सिलेक्ट करत असतो. Adequate data should be collected for the purpose of forecasting. The data required for the demand forecasting can be collected from two source, namely primary source and secondary source. Data collected from the primary source are called primary data and thus collected from the secondary source are termed as secondary data. Primary data are collected for the first time. They are in form of raw materials and need to proceed before they are used. They are original in nature. Secondary data, on the other hand, are obtained from the existing record. They are like finished products and can use readily. आपल्याला डिमांड फोरकास्टिंग करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ॲक्युरेट डेटा किंवा ॲडिक्वेट डेटा कलेक्ट करणं हे गरजेचं असतं. मग अशा प्रकारचा डेटा हा 2 पद्धतीने आपल्याला 2 सोर्सच्या माध्यमातून आपल्याला कलेक्ट केलेला दिसून येतो. फर्स्ट म्हणजे प्रायमरी सोर्सेस अँड सेकंडरी सोर्सेस, अशा 2 पद्धतीच्या सोर्सच्या माध्यमातून आपल्याला डेटा हा कलेक्ट केलेला दिसून येतो. प्रायमरी सोर्सच्या माध्यमातून जो डेटा कलेक्ट केला जातो त्याला प्रायमरी डेटा असं म्हटलं जातं आणि सेकंडरी सोर्सच्या माध्यमातून जो डेटा कलेक्ट केला जातो त्याला आपण सेकंडरी डेटा असं म्हटलं जातं. तर प्रायमरी डेटा म्हणजेच काय, तर प्रायमरी डेटा हा फर्स्ट टाईम कलेक्ट केलेला डेटा असतो. तो सर्वेमधून किंवा इतर माध्यमातून तो कलेक्ट केला जातो. तो रॉ डेटा असतो, रॉ मटेरियल असेल म्हणजेच फॉर्म ऑफ रॉ मटेरियलच्या फॉर्ममध्ये तो आपल्याला आढळून येतो. म्हणजेच तो रॉ डेटा असतो फर्स्ट टाईम कलेक्ट केलेला डेटा. त्यामुळे त्याला यूज करण्याअगोदर त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रोसेस करणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर तो आपण ॲनालिसिससाठी किंवा फोरकास्टिंगसाठी यूज करू शकतो. कारण तो ओरिजिनल नेचरमध्ये त्याचं नेचर हे ओरिजिनल असतं, कारण तो ओरिजिनल डेटा त्या ठिकाणी असतो. त्यामुळे त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे फोरकास्टिंग करून आपण ॲनालिसिस करून त्याच्यानंतरच आपण तो फोरकास्टिंगसाठी यूज करू शकतो. तर सेकंडरी डेटा म्हणजेच काय, तर अदर हँड डेटा म्हणजे दुसऱ्या व्यक्तीने कलेक्ट केलेला डेटा किंवा एक्झिस्टिंग रेकॉर्डमधून आपण घेतलेला डेटा त्यालाच आपण सेकंडरी डेटा असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात इतर व्यक्तींनी जो काही कलेक्ट करून ठेवलेला डेटा असतो किंवा जे काही एक्झिस्टिंग रेकॉर्ड असतं त्याच्या माध्यमातून आपण जो काही डेटा घेत असतो त्यालाच आपण सेकंडरी डेटा असं म्हटलं जातं. त्याला तो फिनिश प्रोडक्टच्या स्वरूपात आपल्याला आढळून येतो. म्हणजेच तो आपण ज्या पद्धतीने पाहिलं की प्रायमरी डेटा आपल्याला रॉ मटेरियलच्या स्वरूपात आपल्याला आढळून येतो.
तर सेकंडरी डेटा हा फिनिश प्रोडक्टच्या स्वरूपात आपल्याला आढळून येतो. तो आपण डायरेक्टली ॲनालिसिससाठी किंवा फोरकास्टिंगसाठी डिरेक्टली आपण यूज करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला 2 सोर्सच्या माध्यमातून डेटा हा कलेक्ट केलेला दिसून येतो. एक्झाम्पल ऑफ प्रायमरी डेटा इज सेन्सस डेटा विल बी व्हाईल द मेन सोर्सेस ऑफ सेकंडरी डेटा आर ऑफिशियल पब्लिकेशन्स ऑफ द गव्हर्नमेंट लाईक बजेट, प्लॅन डॉक्युमेंट, जर्नल्स, पब्लिकेशन्स ऑफ रिसर्च इन्स्टिट्यूट, internal bodies like WTOs, IMF, etc. While the using secondary data, utmost care should be taken. Reliable sources should be depended upon the collecting secondary data. म्हणजेच आपण फॉर एक्झाम्पल पाहिलं तर प्रायमरी डेटा म्हणजेच काय, तर आपण सेन्ससच्या माध्यमातून जो काही कलेक्ट केला जातो डेटा जातो, म्हणजे जनगणनेच्या माध्यमातून आपण जो काही डेटा कलेक्ट केला जातो त्याला आपण प्रायमरी डेटा असं म्हणू शकतो, कारण तो आपण फ्रेश डेटा त्या ठिकाणी कलेक्ट केलेला असतो. तर सेकंडरी डेटाचे मेन सोर्स काय, तर त्यामध्ये गव्हर्नमेंटकडून ऑफिशियल पब्लिकेशन्स असतात, म्हणजेच गव्हर्नमेंटचे बजेट असेल किंवा प्लॅन डॉक्युमेंट असतील, जर्नल्स असतील, पब्लिकेशन इन्स्टिट्यूशन, रिसर्च इन्स्टिट्यूशनचे पब्लिकेशन्स असतील किंवा इंटरनल बॉडीकडून म्हणजेच WTO किंवा IMFच्या माध्यमातून जे काही इन्फॉर्मेशन पब्लिश केली जाते त्याच्या माध्यमातून आपण सेकंडरी डेटा हा कलेक्ट केला जाऊ शकतो. तर अशा वेळी सेकंडरी डेटा कलेक्ट करताना आपल्याला जो काही सोर्स आहे तो आपण योग्यरित्या कलेक्ट केला पाहिजे, कारण सेकंडरी डेटा हा पूर्णपणे त्या सोर्सवरती डिपेंड असतो. म्हणजेच आपण कोणत्या प्रकारचा सोर्स यूज करतो आहे त्याच्यावरती त्या सेकंडरी डेटाची ॲक्युरेसी किंवा त्याचं ॲडिक्वेट डेटा हा त्या सोर्सवरती डिपेंड असतो. म्हणजेच सेकंडरी डेटा कलेक्ट करताना आपण ती काळजी घेतली पाहिजे की आपण योग्य सोर्सच्या माध्यमातून ती इन्फॉर्मेशन कलेक्ट केली पाहिजे, तरच तो डेटा आपल्याला ॲक्युरेट डेटा मिळू शकतो. नेक्स्ट इज इंटरप्रिटेशन ऑफ डेटा अँड टेस्टिंग द ॲक्युरेसी ऑफ फोरकास्टिंग. वन्स द रिक्वायर स्टॅटिस्टिकल डेटा इज कलेक्टेड, इट हॅज बीन proceed and interpreted properly. Interpretation of statistical data is complicated process. On the basis of the data collected, demand estimates have to be made. The statistical accuracy of demand forecasting can be tested by the various methods. The testing is done to avoid and minimize the error. The difference between forecast values and the actual values indicate the absolute level of the forecasting error. नेक्स्ट स्टेप दिली आहे ती म्हणजे इंटरप्रिटेशन ऑफ डेटा अँड टेस्टिंग द ॲक्युरेट फोरकास्टिंग. म्हणजेच आपल्याला त्या ठिकाणी जो काही आपण डेटा कलेक्ट केला आहे त्याचं इंटरप्रिटेशन केलं पाहिजे व जे काही आपण फोरकास्टिंग केलं आहे त्याची ॲक्युरेसी टेस्ट केली पाहिजे. म्हणजेच जेव्हा आपण एखादा डेटा कलेक्ट करतो, स्टॅटिस्टिकल डेटा कलेक्ट केल्याच्या नंतर त्याच्यावरती प्रोसेस करून त्याचं आपण इंटरप्रिटेशन प्रॉपरली केलं पाहिजे. असा इंटरप्रिटेशन करताना आपल्याला तो स्टॅटिस्टिकल डेटाचं इंटरप्रिटेशन करणं हे खूप कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे. आपण डेटा कलेक्शन किंवा डेटा एस्टिमेशनच्या माध्यमातून ते डेटा इंटरप्रिटेशन हे केलं जातं. तर त्याचबरोबर स्टॅटिस्टिकल ॲक्युरेसी असते डिमांड फोरकास्टिंगची, आपण ती वेगवेगळ्या मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाते. तर अशा प्रकारचं टेस्टिंग का केलं जातं, तर जे काही एरर पुढे येणारे असतात ते अवॉइड करण्यासाठी किंवा जे काही एरर त्यामध्ये येत असतात, म्हणजे ॲनालिसिस केल्यामध्ये किंवा डिमांड फोरकास्टिंगमध्ये जे काही एरर येतात ते अवॉइड करण्यासाठी किंवा मिनिमाइज करण्यासाठी आपण अशा प्रकारचं टेस्टिंग हे केलं जातं. म्हणजे ॲक्युरेट फोरकास्टिंगचं टेस्टिंग हे केलं जातं. त्याच्या माध्यमातून आपल्याला जे काही पुढे येणारे अडथळे असतात किंवा एरर असतात ते आपण कमी करू शकतो किंवा अवॉइड करू शकतो. जर आपल्याला फोरकास्टिंग एररची ॲक्युरेट व्हॅल्यू जर आपल्याला मिळवायची असेल तर आपण जी काही फोरकास्टिंग व्हॅल्यू आयडेंटिफाय केलेली असते आणि ॲक्च्युअल व्हॅल्यूज आपल्याला इंडिकेट मिळत असते त्याच्यामधला जो डिफरन्स आहे याच्या माध्यमातून आपण फोरकास्टिंग एरर ॲब्सोल्यूट लेवल आपण फोरकास्टिंग एररची आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच थोडक्यात आपण जे काय फोरकास्टिंग केलेलं असतं तेव्हा जी आपल्याला मिळालेली व्हॅल्यू असते आणि ॲक्युरेट मार्केटमध्ये आपण आल्याच्यानंतर जी काही आपल्याला इंडिकेट व्हॅल्यू मिळालेले असतात, म्हणजे ॲक्च्युअल व्हॅल्यू मिळालेले असतात याच्यामधला जो काही डिफरन्स असतो त्यालाच आपण फोरकास्टिंग एरर असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला फोरकास्टिंग एरर किती प्रमाणात आले त्याची ॲब्सोल्यूट लेवल आपण त्यानुसार आयडेंटिफाय करू शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्टेप्स आहेत, या स्टेप्सच्या माध्यमातून आपण डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं.